चला तर आपण आज गरमागरम फाफडा शिकूया। बाउल मध्ये 1 वाटी बेसन, त्यात चवीनुसार मीठ, अर्धा चमच हळद, पाव चमच बेकिंग पावडर, अर्धा चमचा ओवा टाकून हे सर्व मिक्स करून घेणार आहोत। त्यात 2 चमच तेल टाकून आपण परत मिक्स करून घेऊया। थोडे थोडे पाणी टाकून पीठ मळून घ्यायचे आहे। मंडळीनो, थोडे थोडे म्हणजे अगदी 2-2 चमच। आता हे सारण छानपैकी मळायचे आहे। आपल्या बाऊलला हे सारण चिटकत नाही म्हणजे आपल्या पिठाचा गोळा चांगला मळून तयार झालेला आहे असे समजायचे। आपण ज्याप्रमाणे कणिक मळतो त्याप्रमाणेच मळायचे आहे। आता पहा, आपला हा गोळा एकदम गुळगुळीत झालेला आहे। आता आपल्याला याचे छोटे गोळे तयार करायचे आहेत। हेच गोळे हातावर मळून त्याची लांबट गोळी तयार करायची आहे। याची एक साइड आपण थोडी निमुळती बनवायची आहे आणि ती एका लाकडाच्या पाटावर किंवा पोळी पाटावर ठेवून घासायची आहे। दाखवल्याप्रमाणे सुरीच्या साहाय्याने आपण ती काढून घ्यायची आहे। अजिबात आपण घाई करायची नाही, नाहीतर तुटून जाण्याची शक्यता आहे। आता हे गरम तेलात तळून घेऊया। खूप गरम तेलात हे टाकू नये, नाहीतर लगेच लाल होतील। हा फाफडा लाकडाच्या पाटावरच छान होतो। स्टीलच्या ताटावर किंवा ओट्यावर घेतला तर तो हात सरकण्याची शक्यता आहे। आता आपला गरमागरम फाफडा तयार आहे। आपण तेलात मिरच्या टाकून त्यावर सर्व करूया। मग मंडळी, कशी वाटली तुम्हाला फाफडा रेसिपी? आहे ना एकदम सोपी? मग तुम्ही कधी करून पाहता? ठरल्याप्रमाणे आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस आणि तुमच्यासाठी प्रश्न दुसरा। हिंदी मध्ये सांगते, नीट ऐका। दिखने में है पतले रोल मगर खाने में सॉफ्ट और बड़े ही मजेदार। दिखने में है पतले रोल
खाने में है सॉफ्ट और बड़े ही मजेदार. चला तर मंडळी, लवकरात लवकर गेस करा कमेंट मध्ये. आणि हे सर्व विजेते घोषित होणार आहेत दसऱ्याला. चला तर उद्या भेटूया. बाय बाय. अशाच नवनवीन रेसिपींसाठी खवई तडकाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.